नमस्कार शेतकरी कृषी तज्ज्ञांमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत। शेतीविषयक नवीन अपडेट्ससाठी आणि हवामान अंदाजासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा। मित्रांनो, मुसळधार पावसाची शक्यता असल्याने कार्यालयांना सुट्टी देण्याचे बीएमसीचे आवाहन। मुसळधार पावसाचा हवामान खात्याचा मोठा अंदाज पुन्हा एकदा मित्रांनो मोठा अंदाज व्यक्त केला आहे। मुंबईतच मंगळवारी संध्याकाळपासून सुरू झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक भागामध्ये पाणी शिरले व दरम्यान मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पाणी साचले असून रेल्वेसेवेवरही त्याचा परिणाम दिसून आला। दरम्यान आजही मुंबई, ठाणे आणि पालघर परिसरात येत्या 24 तास मुसळधार पाऊस कोसळणार असल्याची माहिती हवामान विभागातर्फे देण्यात आली आहे। या पार्श्वभूमीवर अत्यावश्यक सेवा वगळता अन्य कार्यालयांना सुट्टी देण्याचे आवाहन मुंबई महानगरपालिकातर्फे करण्यात आले आहे व भारतीय हवामान खात्याने दिलेल्या मुसळधार पर्जन्यवृष्टीच्या इशाऱ्याच्या पार्श्वभूमीवर आज अत्यावश्यक सेवा वगळता इतर सर्व कार्यालय आस्थापना इत्यादी बंद ठेवण्याचे तसेच नागरिकांना आवश्यकता असेल तरच घराबाहेर पडावे असे आवाहन देखील बहुमुंबई महानगरपालिकेतर्फे करण्यात आले आहे। मुंबई महापालिकेने ट्विटरच्या माध्यमातून हे आवाहन केले आहे। तसेच मुंबई मंगळवारी संध्याकाळपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झाली। मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पाणी साचले असून रेल्वेसेवेवरही त्याचा परिणाम झाला आहे। चर्चगेट ते अंधेरी दरम्यान मुसळधार पावसामुळे रेल्वे रुळाला पाणी साचल्याने या स्थानकादरम्यान रेल्वेसेवा ठप्प झाली आहे। तर पश्चिम रेल्वे मार्गावर सध्या अंधेरी ते विरार दरम्यान लोकल सेवा सुरू आहे। तर दुसरीकडे मध्य रेल्वे मार्गावरही रेल्वे रुळावर पाणी साचल्याने छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते ठाणे असे आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते वाशी दरम्यान रेल्वेसेवा ठप्प झाली आहे व कर्मचाऱ्यांसाठी रेल्वेसेवा सुरू आहेत। आजही मुसळधार पाऊस कोसळणार असल्याचे हवामान खात्याने वर्तवले आहे। तर मित्रांनो, आजही मुंबई, ठाणे आणि पालघर परिसरात मुसळधार पाऊस कोसळणार असल्याची माहिती भारतीय हवामान खात्याच्या मुंबई केंद्राचे उपमहासंचालक KS होसळीकर यांनी ट्विटच्या माध्यमाद्वारे दिली। दरम्यान सकाळी 5:30 वाजेपर्यंत कुलाबा येथे 122.2 मिलीमीटर तर सांताक्रूज येथे 273.6 मिलीमीटर पावसाची नोंद झाली। तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेलच नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की दाबा आणि जास्तीत जास्त शेअर करा। जय हिंद, जय महाराष्ट्र।